आमचे किती आल्या तुम्ही बरे घेऊन बाहेर आणि उदया पंचायत गावात उदय तुम्ही ऐकत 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 पंच सरपंच सगळेजण येता हांगा बाय तुमचे जे कितें प्रश्न आसा सगळे तांकां विचारात आणि ते कितें सांगता ते एकदां आयकून घेयात सारके मान्य आसा पंचायतीक लॉक मारतो नाही वयतले आणि किती पॉईंट घातले ऐकून काय सांग काय नका हे करून आणि आम्ही जमीन आम्ही हल्ल्या मारून